कोई की थी दिल नहीं मुझे बर्फ आए का रास्ते और पण आपला इंडियाचा फ्लॅग लावून तुम्ही सुखरूप येऊ शकता ना त्यांनी इंडियाचा फ्लॅग लावून तुम्हाला आणलं पाहिजे आमच्या शहरामध्ये तरी अजून काही झालं नाही बाकीच्या शहरामध्ये चाललंय बॉल पण आमच्या शहरामध्ये आता आर्मी येते आणि खायला प्यायला आहे ना सगळं खायला प्यायला येतं तुमची बसची सेवा झाली का नाही बस झाली असं सोय नाही झाली गव्हर्नमेंट ट्राय करत आहे रस्ता साफ नमस्ते मी डॉक्टर वंदना मोहिते मी केळगाव येथून दौंड तालुक्यातून बोलत आहे माझा मुलगा आता हे युक्रेनचं जे युद्ध चाललं आहे रशिया युक्रेन तिथे माझा मुलगासुद्धा अडकलेला आहे गेले 4 दिवस झाले ते बंकरमध्ये आहेत त्यांची गैरसोय आहे त्यांना खाण्याला खायला वगैरे कुठंच काही मिळत नाही आहे त्यांना म्हणजे ऑक्सिजनची लेवल तिथं कमी झालेली आहे सगळ्या गैरसोय आहे त्यांनी जे एक आठवडा युद्ध चालू होते म्हणून जे त्यांनी किराणा वगैरे तो भरून ठेवला होता ते सुद्धा त्यांना आता म्हणजे पुरेसे नाही आहे आणि हे जे मुलं अडकलेले आहेत तर त्यांना एअरपोर्टपर्यंत जे जवळच्या देशातले एअरपोर्ट आहे तिथपर्यंत जाण्याची त्यांची गैरसोय आहे तर माझे राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल मला हात सोडून कळकळीची विनंती आहे सरकारला की त्यांनी लवकरात लवकर मुलांना म्हणजे जे भारतातले आपली जी मुलं आहेत त्यांना एअरपोर्ट म्हणजे पोलंड असेल किंवा रोमेनिया देश असेल तिथपर्यंत आपल्या ह्या युनिव्हर्सिटीतली मुलं कसे पोहोचतील हे त्यांनी कृपया प्रयत्न करावा कारण त्या मुलांना कुठली बसेस सेवा नाही आहे कुठलीच सेवेने ते मुलं जाऊ शकत नाही की आमची अशी विनंती आहे की आज एखादी बस किंवा कुठल्या गोष्टी जर तुम्ही अवेलेबल केल्या त्याला आपल्या इंडियाचा फ्लॅग लावून जरी मुलं हे केले तर मोदी साहेबांनी कृपया फक्त एवढी परराष्ट्र मंत्र्यांशी बोलून विनंती आहे आमची त्यांना की त्यांनी त्यांना बोलावं की माझ्या भारतातली मुलं आहेत त्यांना आज कुठल्याही पद्धतीचं त्यांना नुकसान पोहोचू नये कारण आता आपण न्यूज बघतो 24 तास बघतो आम्ही अक्षरशः उपाशी आम्ही जेवण केलं नाही पालकांनी कोणी की आज तुमचे पण ते मुले आहेत आमचे पण जसे मुले आहेत तसे तुमचे पण मुले आहेत तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तरी निदान जाग होऊन म्हणजे केंद्र सरकारने की आज ते मुलांना म्हणजे कुठल्याच पद्धतीची तिथे सोय मिळत नाही आहे मुलं म्हणजे आज त्यांना इथपर्यंत यायचं म्हटलं तरी आज त्यांना युनिव्हर्सिटीपासून एअरपोर्टपर्यंत जाणं म्हटलं तरी त्यांना फार ते अवघड झालेलं आहे तर मोदी साहेबांनी अशा पद्धतीने जर आज तिथल्या मुली असतील किंवा मुलं असतील आज पोलंडसारख्या देशामध्ये मुलं एअरपोर्टवर जात आहेत रोमेनियासारख्या देशामध्ये जात आहेत तर तिथे अक्षरशः त्या मुलींना सुद्धा मारहाण करतात तिथले लोक ते बघत नाहीत की ही मुलगी आहे ही शिकायला आलेली आपल्याकडे तर माझं मोदी साहेबांना हात जोडून विनंती आहे की मोदी साहेबांनी कृपया लवकरात लवकर याच्यात लक्ष घालावं आपल्या मुलांना कसं मायदेशी आणता येईल विना दुखावत कुठले होता त्यांना आणता येईल अशी मी विनंती करते दुसरं असं की आपल्या तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल हे बीजेपी सरकारचे आहेत त्यांनी केंद्रामध्ये विनंती करावी की माझ्या तालुक्यातली आज मुलं अडकलेली आहेत तर माझी त्यांना सुद्धा राहुलदादांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा केंद्र सरकारशी आणि मोदी साहेबांशी बोलावं की माझ्या दौंड तालुक्यातली मुलं आज अडचणीत आहेत तर त्यांना सुखरूप घरी पोहोचावं माझे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रमेश पथोरात हे वारंवार माझ्या संपर्कात आहेत त्यांनी सुद्धा मला वारंवार फोन करत आहेत की आजची फ्लाईट आली आपला मुलगा आलाय का आपल्या तालुक्याचा मुलगा आलाय का तर माझे खरंच त्यांना पण खूप धन्यवाद की सगळे तालुक्यातले असतील जिल्ह्यातले असतील सगळे लोक सारखे संपर्कात आहेत फक्त एवढीच विनंती आहे की राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल मी त्या परवाच मुंबईला पण जाऊन भेटून